बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी हेमंती यांना 15 मार्च पर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली। त्यानंतर डीएसकेंनी जामिनाकरता अर्ज त्यानंतर डीएसकेंना करता येणार आहे। डीएसके आज शिवाजीनगर न्यायालयामध्ये रडले, आमच्या हजारो कोटींच्या प्रॉपर्टी आहेत, मरायच्या आधी गरीब लोकांचे पैसे देऊ द्या असं डीएसके आज न्यायालयामध्ये म्हणाले। पोलीस दयावान आहेत पण त्यांना मर्यादा आहेत, आम्हाला हॉस्पिटलला जाऊ द्या असं रडत रडत डीएसके न्यायालयात म्हणाले। माझे सहकारी नितीन पाटणकर आपल्या संपर्कात आहेत। नितीन, काय नेमकं घडलं न्यायालयामध्ये? डीएसकेंकडे पैसे गुंतवलेल्या गुंतवणूकदारांमध्ये मोठी उत्सुकता याची। अजित, आपण आधी पाहिलेलं की हायकोर्टामध्ये देखील डीएसके डीएसकेंचे वकील ठेवीदार आणि सरकारी वकील यांच्यामध्ये खडाजंगी झालेली होती। त्याचं सत्य आज पुण्यातल्या शिवाजीनगर न्यायालयामध्ये देखील पाहायला मिळाला, किंवा डीएसके आणि त्यांच्या डीएसकेंची ड्रामेबाजी देखील आज कोर्टामध्ये पाहायला मिळाली। डीएसकेंना मागील 5-7 दिवसांपासून पोलीस कोठडीत ठेवलेलं आहे। डीएसकेंच्या वकिलांचं म्हणणं होतं की त्यांना दाढी कडायला ब्लेड देखील पोलिसांना पुरवलेलं नाहीये, हे त्यांच्या मानवी हक्कांचं उल्लंघन आहे, त्यामुळे त्यांना एरवडा कारागृहात पाठवू नका, तिथे त्यांना धोका आहे। त्याचबरोबर पुढे येऊन सांगितलं की मला ठेवीदारांचे पैसे परत करायचे, मला मरण्याच्या आधी सगळ्यांचे पैसे परत करायचे, त्यामुळे मला जामीन यावी। ठेवीदार मोठ्या संख्येने कोर्टामध्ये उपस्थित, त्यांनी डीएसकेंची ही सर्व ड्रामेबाजी आहे, याआधी देखील डीएसकेंनी पैसे द्यायचे नाही म्हणून स्वतःच्या बुटाने स्वतःला मारून घेतलेलं आहे अशा प्रकारची ड्रामेबाजी केलेली आहे, तुम्ही कोर्टाने त्यांच्यावर दया दाखवू नये असं आक्रमक पवित्रा घेतला। त्यानंतर सगळ्यांची भावना मला समजतात, झाला तो इतिहास आहे, पुढे तुमचे पैसे मिळतील असं आश्वासन दिलं। त्यानंतर कोर्टाने डीएसके आणि त्यांच्या पत्नीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे। ही न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर डीएसकेंच्या वकिलांकडून त्यांचा जामिनासाठी पुन्हा एकदा अर्ज करण्यात आलेला आहे, त्यावरती काही वेळात निर्णय अपेक्षित आहे। त्याचबरोबर डीएसकेंचा मेडिकल रिपोर्ट देखील पोलिसांकडून कोर्टाने मागितलेला आहे। कोल्हापूर आणि मुंबईमध्ये डीएसकेंच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत, मात्र या मुंबई किंवा कोल्हापूर पोलिसांनी अद्यापपर्यंत डीएसकेंची कोठडी किंवा ताबा मिळावा यासाठी कोर्टात अर्ज केलेला नाही। अजित, धन्यवाद या सविस्तर माहिती करता। नितीन पाटणकर माझे सहकारी आपल्या संपर्कात होते, धन्यवाद नितीन आपले पुन्हा एकदा। फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे।